हॅलो फ्रेंड्स, वेलकम टू माय यूट्यूब चॅनल. होप यू गाईज डुईंग वेल. तर फ्यू डेज बॅक जो डोंबिवलीमध्ये रेल्वे ॲक्सिडेंट झाला, मला त्याबद्दल तुमच्याशी बोलायचं आहे. इट्स अ व्हेरी हॉरिफाईंग इन्सिडेंट. आणि एक मुलगी चालत्या ट्रेनमधून पडली आणि त्यातच ती गेली. तर खरंच खूप एक मोठा इश्यू आहे. आणि हे सगळं झालं बिकॉज ऑफ ओव्हर क्राऊडेड ट्रेन्स, ओव्हर पॅक ट्रेन्स. आणि सकाळच्या वेळेला डोंबिवलीमधनं लोकल पकडणे खरंच एक मोठा टास्कच आहे. आणि त्यातून फास्ट लोकल तर नाहीच नाही, म्हणजे नेक्स्ट टू इम्पॉसिबल आहे. खूपच गर्दी असते त्याच्यामध्ये, आत जाता येत नाही. जरी आपण लोकल पकडली तरी डोरवरच थांबावं लागतं, आतमध्ये जायला मिळतच नाही. आणि अजून एक असं आहे की सकाळच्या वेळेला डोंबिवली लोकलची फ्रिक्वेन्सी खूप कमी आहे. म्हणजे आय गेस 8:41ला एक डोंबिवली लोकल आहे आणि त्यानंतर 9:05 आणि 9:05 नंतर पुढे पाऊण तास डोंबिवली लोकल नाही आहे. सो जो पीक आवर आपण ज्याला म्हणतो 8:30 to 10, तर ह्या वेळेमध्ये डोंबिवली लोकल्स फारशा अवेलेबल नाही आहे. सो बाय डिफॉल्ट आपल्याला जे लांबच्या गाड्या येतात किंवा डायरेक्ट ट्रेन्स येतात त्याच आपल्याला प्रिफर करावे लागतात. आणि ह्या ट्रेन ऑलरेडी खूपच पॅक असतात, ओव्हर पॅक्ड असतात. ह्याच्यामध्ये चढणं किंवा चढल्यावर आत जाणं हे एक मोठा टास्क आहे. आणि खरंच खूप स्ट्रगल करावं लागतो सकाळच्या वेळेला. आणि नॉट इवन डोंबिवली, जर आपण बघितलं तर संध्याकाळी दादर, घाटकोपर, ठाणा हे स्टेशनसुद्धा खूप ओव्हर क्राऊडेड असतात. आणि इथूनसुद्धा संध्याकाळचं ट्रेन पकडणं हाही मोठा टास्कच आहे. नाही होत चढायला तिथूनसुद्धा. फास्ट लोकल वगैरेमध्ये तर इम्पॉसिबलच आहे. आणि संध्याकाळी जरी आपण बघितलं तर जो संध्याकाळचा जो पीक आवर असतो 6 to 7:30, ह्याच्यामध्येही डोंबिवली लोकल्स अवेलेबल नाही आहेत. तर फास्ट लोकल्स आहेत आणि त्याही कल्याण लोकल्स आहेत ऑफकोर्स, पण त्यांची फ्रिक्वेन्सी फार काही चांगली नाही आहे. आफ्टर 20 मिनिट्स एक कल्याण लोकल येते आणि तीसुद्धा सेमी फास्ट आहे. आणि सेमी फास्ट लोकल इज ॲज गुड ॲज स्लो लोकल. सो बाय डिफॉल्ट जर आपल्याला लवकर पोचायचं असेल तर आपण फास्ट ट्रेन्स प्रिफर करतो. आणि ह्या लांबच्या ट्रेनमध्ये गर्दी असतेच, ते ऑलरेडी पॅक्ड असतात, सो चढता येत नाही. आणि मग पुन्हा तोच त्रास सहन करावा लागतो. आणि लेडीज कोचमध्ये मला असं एक एक्सपिरियन्स आहे की जनरली ह्या लांबच्या गाड्यांमध्ये ज्या लेडीज असतात त्या म्हणतात की हे डोंबिवली आणि कल्याणवाले ह्या ट्रेनमध्ये का येतात, ह्यांना तर भरपूर सारे ऑप्शन्स अवेलेबल आहेत, मग तरीसुद्धा ह्या लोकल्स का ते लोक प्रिफर करतात. पण असं नाही आहे, आम्हालासुद्धा फ्रिक्वेन्सी कमी असल्यामुळे इथे यावं लागतं. तर हा एक मोठा इश्यू आहे. आणि खरंच खूप त्रास होतो. म्हणजे हे सकाळी आणि संध्याकाळी हा एक मोठा स्ट्रगल आहे ट्रॅव्हलिंग करणं म्हणजे. आणि त्यातच लेट मार्क हाही एक इश्यू आहे आपल्याकडे. तर मोस्ट ऑफ द ऑफिसेसमध्ये 1-1 मिनिटसाठी लेट मार्क कट होतो आणि मग हाफ डे लागतो. मग ते सगळं अवॉइड करण्यासाठी आपण असंच रोज ट्रॅव्हल करतो, रोज असा स्ट्रगल करतो. तर मी असा विचार करत होते की ह्यावरती काही सोल्युशन आहे का किंवा अवेलेबल होऊ शकतं का. तर ॲक्च्युली त्या जो इन्सिडेंट झाला त्यावरती एक शॉर्ट फिल्मसुद्धा आली होती, एका न्यूज चॅनलवर मी पाहिली होती. तर ते बघताना लिटरली गूजबम्स आले. म्हणजे त्या दिवशी ते तिच्यासोबत झालं, पण हे कोणासोबतसुद्धा होऊ शकतं. आपणही असू शकतो. आपणही रोज तसंच ट्रॅव्हल करतो, तसंच लटकतो किंवा तशीच ट्रेन पकडतो. तर ह्यावरती काही सोल्युशन आहे का. तर मी असा विचार करत होते की जर आपल्याला सकाळच्या वेळेला डोंबिवली लोकल्स जास्त अवेलेबल केल्या किंवा त्यांची फ्रिक्वेन्सी वाढवली किंवा लेडीज कोच आहेत ते जर जास्त वाढवले तर आय गेस हे थोडं ईज होईल आपल्याला, म्हणजे इझी पडेल ट्रॅव्हलिंग करणं. आणि फर्स्ट क्लासचं जर आपण म्हटलं तर तो एक वेगळाच इश्यू आहे, तिथले एक वेगळेच रूल्स असतात. तर त्यावेळी आपण नंतर बोलूया, तिकडे एक सेपरेट ब्लॉगच तयार होईल त्याच्यावरती. तर इवन लेडीज स्पेशल ट्रेन हे सुद्धा एक चांगलं ऑप्शन आहे. बट लेडीज स्पेशल ट्रेनसुद्धा पीक आवरमध्ये नाही आहेत. एक सकाळी आणि एक संध्याकाळी आहे. तर त्याची जरी फ्रिक्वेन्सी वाढवली तरी आपल्याला थोडं इझी होईल ट्रॅव्हलिंग करणं. तर हे सगळं मला वाटतं. तर दॅट्स इट. म्हणजे मला हेच डिस्कस करायचं होतं. तर लेट मी नो what you guys think. I think we should talk about it. It's a serious matter. So let me know in the comment section what you guys think about it. And yes, if you like my video, don't forget to like, share and subscribe. Bye.